नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आपण पाहत आहात जीवन मराठी यूट्यूब चॅनल। बघा मित्रांनो, आपल्याला अनेक अडचणी येत असतात। दुःख, भीती, चिंता आणि काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते। काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही। अशा वेळी आपण नामस्मरणाची शक्ती अनुभवावी। श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या यासाठी काही उपाय जाणून घेणार आहोत। मित्रांनो बघा, दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही। लाल रंगाच्या रिबिनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते। प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो। मित्रांनो, नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज वाचावा। कोर्ट कचेरी याचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातनादायक असतो। अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज वाचा। मित्रांनो, ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारा त्रास काढून कुटुंबास सतत संकटाला सामोरे जावे लागते। शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा। मित्रांनो, अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही। अशावेळी आपल्या इष्टदेवताचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे। यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओवी वाचाव्या। मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा। धन्यवाद।